सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. याची काळजी देखील घेतली गेली पाहिजे आणि म्हणून याच्यावर नॅशनल सेमिनार होण्याची आवश्यकता आहे. देशाला या बाबतीमध्ये सजग आणि सज्ज करण्यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. तेव्हा डी वाय पाटील सारख्या संस्था आहेत, कारखान्यात महासाठे पाटलांचा कारखाना आहे, अशा सगळ्या संस्थांनी आणि देशामधल्या यांनी एकत्र यावरती विचार करून खरं मला वाटतं काळाची गरज आहे. आपल्या देशामध्ये आपण कॅन्सरचं माझ्या हस्ते याचं प्रकाशन केलं. आपल्या देशामध्ये पंजाबने शेती उत्पादनामध्ये उच्चांक गाठला, परंतु केमिकल्सचा वापर एवढ्या मोठ्या प्रमाणात केला की तिथे आता कॅन्सरचा प्रादुर्भाव झाला आहे आणि रोज तिथून एक गाडी निघते आणि बाहेर कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ती गाडी जाते आणि तिचं नावच कॅन्सर ट्रेन असं आहे. तेव्हा याला म्हणतात की अति तिथे माती असं नको व्हायला. त्या विज्ञान आणि संशोधन आणि प्रगती आणि तंत्रज्ञान या गोष्टी सामाजिक जाणीवीतून झाल्या पाहिजे. याचा प्रचार आणि प्रसार हा मानव कल्याणाच्या कामासाठी झाला पाहिजे. प्रगती हवी आहे, शांती हवी आहे, सुखसमाधानासाठीच आपण शेवटी जगत असतो. तेव्हा त्याच्यासाठी याचा कसा उपयोग करता येईल याचा गांभीर्याने विचार करण्याची मला असं वाटतं गरज आहे आणि वेळ आलेली आहे. आणि म्हणून एका विद्वान शास्त्रज्ञाने म्हटलंय, वी नो दॅट सायंटिफिक अँड टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट मे प्रोड्यूस वेल्थ, कम्फर्ट अँड प्रॉस्पेरिटी, बट नॉट द एक्झिलियर ऑफ पीस, हार्मनी अँड लव. द लाईट ऑफ सगॅसिटी अँड द परपेच्युअल पॉवर ऑफ इनर स्ट्रेंथ टू आर अटेन्ड ओनली थ्रू स्पिरिच्युअल प्रोग्रेस. तेव्हा तुम्ही याच्यामुळे पुष्कळ प्रगती करू शकता, भौतिक प्रगती पुष्कळ करू शकता, परंतु आणि त्याच्यामधून तुम्हाला समृद्धी मिळू शकेल, सुख समाधान मिळेल, खूप आनंद मिळेल, चांगल्या चांगल्या वस्तू उपभोगण्याचा, पण त्याच्यामधून तुम्हाला जी तुमची शांतता हवी आहे, त्याच्यामधून जी एकवाक्यता हवी आहे, सामाजिक सौहार्द हवं आहे, एकमेका परस्पराच्याबद्दल प्रेम हवं आहे, हे त्याच्यातून तुम्ही निर्माण करू शकता का? आज आपण बघतो की अमेरिका आणि उत्तर कोरिया यांच्यामधलं जे होड लागली आहे, एक प्रकारची स्पर्धा लागलेली आहे, त्याच्यामुळे साऱ्या जगाचंच स्वास्थ्य आणि लक्ष हे विचलित झालेलं आहे. केव्हा काही वेळ सांगता येत नाही अशी भीती निर्माण झालेली. तेव्हा जर प्रोग्रेसमुळे आम्ही असं करणार असो की त्याच्यामध्ये मनुष्यांचीच मानस मनुष्याने होणार असेल. एका याने बॉम्ब टाकला, त्याने त्याच्यापेक्षा पॉवरफुल टाकला, त्याने त्याच्यापेक्षा पॉवरफुल टाकला, असं करून त्याच्यातून संवादच होणार आहे, सुख आणि शांती निर्माण होणार नाही. आणि म्हणून आपल्याला या गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे की ह्या गोष्टीमध्ये आपण किती लक्ष द्यायचं. तेव्हा दादासाहेब डी वाय पाटील यांना शिक्षणाच्या मार्फत त्यांची दृष्टी जी होती ती होती की शिक्षणामुळे सद्गुणांचा गुणाकार झाला पाहिजे आणि दुर्गुणांची वजाबाकी झाली पाहिजे, तर मग ते शिक्षण खऱ्या अर्थाने उपयुक्त शिक्षण होऊ शकेल. आणि हे सगळं त्यांच्या विचार मांडणं करण्याचं कारण असं की ते स्वतः आध्यात्मिक प्रवृत्तीचे, अगदी सुरुवातीलाच त्यांची ओळख ज्यांनी करून दिली त्यांनी त्यांच्या आध्यात्मिकतेबद्दल सांगितलं आणि ते अतिशय बरोबर आहे. त्यांनी आपल्या अंतरात्म्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि म्हणून ते एवढं मोठं हिमालयाच्या एवढं काम ते उभं करू शकले. आणि हे सगळं करून सुद्धा त्यांच्यामध्ये कुठे दंभ दिसत नाही, कुठे अहंकार दिसत नाही, त्याचा लवलेश सुद्धा दिसत नाही. आणि मला वाटतं की हे दादासाहेब डी वाय पाटील यांचं वैशिष्ट्य आहे. डॉक्टर डी वाय पाटील यांचं पूर्ण नाव ज्ञानदेव यशवंत पाटील असं आहे. ते नावाप्रमाणेच खरोखर लाखो विद्यार्थ्यांना ज्ञानाचा प्रकाश देणारे देव ठरलेले आहेत आणि त्यामध्ये यशवंत झालेले आहेत अशा एका आगळ्या आणि वेगळ्या अष्टपैलू नेतृत्व असणाऱ्या सामाजिक आणि विधायक विचारांच्या वैभवशाली व्यक्तित्वाचे ते धनी आहेत. आज त्यांचा जो सत्कार झाला
त्याच्याबद्दल मी त्यांचं मनस्वी मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या या गुणाचं चीज केलं, त्यांचा सत्कार केला याबद्दल मी गणपतराव आणि त्यांची कमिटी जी असेल त्यांचं देखील अभिनंदन करते. धन्यवाद.